नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC ऑब्जेक्टिव्ह या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. पुन्हा एकदा आता महाराष्ट्रातील नद्या या आपल्या पुढच्या भागात मी आपलं सहर्ष स्वागत करतो. पहिला भाग आपण पाहिला नसेल तर तो सर्वप्रथम पहिला पाहून घेणे, कारण त्याच्यामध्ये आपण सुरुवातीचे काही आयोगाचे प्रश्न हे डिस्कस केलेले आहेत. त्याच्याच पुढचा भाग म्हणून आपण दुसरा पार्ट आता घेत आहोत आणि यामध्ये देखील महाराष्ट्रातील नदी प्रणाली याच्या संदर्भातील काही आयोगानेच विचारलेले प्रश्न हे आपण सुरुवातीला पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, असेच आपण हळूहळू व्हिडिओ घेऊन येत आहोत आणि नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण सराव प्रश्नसंच खूप मोठ्या प्रमाणावर बघणार आहोत, जेणेकरून आपला सराव त्याच्यातून होणार आहे. तर आजच्या व्हिडिओतील पहिला प्रश्न आपण इथे घेत आहोत की आपण महाराष्ट्रामध्ये पश्चिमेकडून पूर्वेकडे जातो तेव्हा विविध नद्यांची खोरी पार करतो. त्यांचा क्रम खालीलपैकी कोणता? असा असिस्टंट पूर्व परीक्षा 2011चा क्वेश्चन आपल्याला आयोगाने विचारला आहे आणि अतिशय सोपा म्हणजे बोनस मार्क देणारा विद्यार्थ्यांना हा क्वेश्चन आहे. कारण तुम्ही ज्यावेळेस पश्चिमेकडून पूर्वेकडे पाहता त्यावेळेस पूर्वेकडे कोणती नदी ही शेवटी यायला पाहिजे हे इथं जरी लक्षात आलं तरी सावित्री नदी ही पूर्वेला नाही, ही पश्चिमेला आहे. त्यामुळं एकमेव वैनगंगा पर्याय उरतो. पुढच्या नद्या देखील पाहायची आवश्यकता लागत नाही. ह्याचं उत्तर 3 हे आपल्याला लगेचच एक मोजून 3 ते 4 सेकंदामध्ये या प्रश्नाचं उत्तर आपल्याला काढता येतं. तर पुढचा प्रश्न बघू. जास्त वेळ नको त्या प्रश्नात डिस्कशन घालवण्यात आपण घालवत नाही. जिथे योग्य संदर्भ किंवा योग्य स्पष्टीकरण देण्याची आवश्यकता आहे तिथेच आपण जास्त चर्चा करणार आहोत. त्याच्यामुळे दुसरा प्रश्न पहा. महाराष्ट्राच्या नदी प्रणालीबाबत कोणते विधान चूक आहे असं विचारलेलं आहे. आयोगाचे प्रश्न सोडवत असताना की हे चूक आहे, बरोबर आहे या वर्डकडे खूप जास्त फोकस करणं आवश्यक आहे. असिस्टंट 2012चा प्रश्न आहे. गोदावरी महाराष्ट्राचे सुमारे अर्धे क्षेत्र व्यापते असं पहिलं वाक्य आहे. उत्तरेकडील मोठ्या 2 नद्या महाराष्ट्राबाहेर उगम पावतात हे दुसरं वाक्य आहे. आणि परराज्यातून महाराष्ट्रात येणाऱ्या नद्या पश्चिम वाहिनी नद्या आहेत. याच्यापैकी सगळ्या विद्यार्थ्यांना जर महाराष्ट्राचा एक बेसिक अभ्यास जरी केलेला असला तरी पण आपल्याला माहिती आहे की गोदावरी महाराष्ट्राचे सुमारे अर्धा क्षेत्र व्यापते हे उत्तर हा पर्याय बरोबर आहे. आपल्याला चूक ओळखायचं आहे, त्याच्यामुळं हे तर उत्तर असणार नाही. दुसरा ऑप्शन असा आहे की उत्तरेकडील मोठ्या नद्या महाराष्ट्राबाहेर उगम पावतात. त्याच्यामुळे हे देखील वाक्य बरोबर आहे. या महाराष्ट्राबाहेर उगम पावणाऱ्या उत्तरेकडील 2 नद्या कोणत्या आहेत तर ती पहिली नदी आहे तापी आणि दुसरी नदी आहे नर्मदा. या उत्तरेकडील 2 नद्या महाराष्ट्राच्या बाहेर उगम पावणाऱ्या नद्या आहेत. आणि तिसरं वाक्य आहे की परराज्यातून महाराष्ट्रात येणाऱ्या नद्या या पश्चिम वाहिनी नद्या आहेत. या दोन्ही नद्या पश्चिम वाहिनीच आहेत. त्यामुळे आपल्याला तिन्ही वाक्य बरोबर असल्यामुळे आपल्याला चूक विधान ओळखायचं आहे. त्यामुळे वरीलपैकी कोणतेही नाही हे उत्तर आपल्याला द्यावं लागतं. चला तर पुढचा प्रश्न पाहू. खालीलपैकी कोणत्या धरणाचा समावेश कुकडी जलप्रकल्प सिंचन प्रकल्पांतर्गत होतो असा प्रश्न आहे. कुकडी जलसिंचन प्रकल्प हे महत्त्वाचं आहे. तर याचं उत्तर आहे येडगाव, माणिकडोह, वडसडिंबे हे उत्तर 3 क्रमांकाचं आहे. पुढचा प्रश्न पाहू. चौथा प्रश्न. उत्तर महाराष्ट्रातील तापी नदीच्या खोऱ्यात उत्तराची दिशा ही पूर्वेकडे आहे असं पहिलं वाक्य आहे. वर्धा वैनगंगा नद्यांनी व्यापलेल्या क्षेत्राचा उतार दक्षिणेकडे आहे. उरलेल्या पठारावरील नद्यांनी व्यापलेल्या क्षेत्राचा उतार पूर्वेकडे आहे असं प्रश्न आहे. त्याच्यातलं आपल्याला चुकीचं विधान ओळखायचं आहे. ASI पूर्व परीक्षा 2017चा प्रश्न आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा देखील एक बोनस प्रश्न म्हणजे बोनस मार्क देणारा प्रश्न आहे. कारण पहिलंच वाक्य बघा की उत्तर महाराष्ट्रातील तापी नदी या खोऱ्याच्या उताराची दिशा ही पूर्वेकडे आहे. सगळ्यांनाच माहिती आहे आणि मागाशीच्याच क्वेश्चनमध्ये बघितले की तापी ही पूर्व वाहिनी नसून पश्चिम वाहिनी नदी आहे. हे ते लक्षात घेतलं पाहिजे की तापी ही पश्चिम वाहिनी नदी आहे. त्यामुळे पहिलंच विधान हे चूक आहे. बाकीची विधानं बरोबर असल्यामुळे आपल्याला उत्तर 1 हे उत्तर द्यावं लागतं. 5वा प्रश्न पहा. महाराष्ट्रात तापी नदीचे खोरे कोणत्या डोंगर रांगांच्या दरम्यान आढळते? हा देखील प्रश्न सोप्पाच आहे. असिस्टंट मेन्स 2016ला प्रश्न विचारला आहे. तर तापी नदी किंवा उत्तरेकडील नदीवर आयोगाच वारंवार प्रश्न विचारताना दिसतो आहे. तर
याचं उत्तर द्यायचं झालं तर तुम्हाला माइंड मॅप लक्षात येणं, डोळ्यासमोर येणं की हा जर आपण इकडे पाहिला तर हा आहे सातमाळा आणि हा आहे सातपुडा अजिंठा डोंगररांग अशी केलेली आहे. आणि यामधून अमरावती जिल्ह्याच्या खिंडीतून ज्यावेळेस तापी प्रवेश करते त्यावेळेस अशी वाहत जाऊन ती पुढे अरबी समुद्रामध्ये प्रवेश करते. त्याच्यामुळे ही आणि ही जी डोंगररांग आहे तर ही आहे सातपुडा आणि ही आहे सातमाळा. ह्याच्यामधून ती तापी वाहते. मग पर्यायामध्ये आपल्याला सातपुडा व सातमाळा अजिंठा रांग हा पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी पाहायला मिळतो. पुढचा प्रश्न बघू. खालील विधाने पहा. कण्हेर जलसिंचन योजना सातारा जिल्ह्यामध्ये आहे. कोल्हापूर जिल्ह्यात 80% जलसिंचन हे उपसा प्रकारचे आहे. गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर जिल्ह्यात 80% जलसिंचन हे तलावातून होते असा प्रश्न आहे. तर एक गोष्ट लक्षात घ्या की कण्हेर जलसिंचन योजना ही सातारा जिल्ह्यात आहे. हे वाक्य एकदम बरोबर आहे. PSI मेन 2017चा प्रश्न आहे. आणि कोल्हापूर जिल्ह्यात 80% जलसिंचन हे उपसा प्रकारचे आहे, हे देखील बरोबर आहे. त्याचबरोबर गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर जिल्ह्यात 80% जलसिंचन हे तलावातून होते. त्यामुळे ही तीनही विधान बरोबर असल्याने आपल्याला पर्याय क्रमांक 4 निवडावा लागतो. पुढचा प्रश्न पाहू. कोकण विभागातील नद्यांचा उत्तरेकडून दक्षिणेकडे असणारा क्रम लावा. उत्तरेकडून दक्षिणेकडे हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. काही विद्यार्थ्यांचं प्रश्न वाचत असताना गडबड केल्यामुळे दक्षिणेकडून उत्तरेकडे असं देखील वाचलं जाऊ शकतं. त्यामुळे जरा नीट जपून वाचावं. ASI पूर्वपरीक्षा 2017चा प्रश्न आहे. याच्यामध्ये उत्तरेकडून आपल्याला दक्षिणेकडे क्रम लावायचा आहे. तर सगळ्यांनाच माहिती आहे की उत्तरेला पहिलीच नदी वैतरणा याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. कारण सावित्री नदी ही महाड जवळ उगम पावणारी नदी आहे. महाडजवळ. त्याच्यामुळे आणि ही वसिष्ठी ही कोकणातील नदी आहे. उल्हास ही सगळ्यात मोठी कोकणातील नदी आहे. मध्यंतरी वैतरणा आणि उल्हास या 2 नद्यांमध्ये कोणती नदी मोठी आहे तर आयोगाने एकदा वैतरणा देखील उत्तर दिलं आहे किंवा उल्हास देखील उत्तर दिलेलं आहे. परंतु त्या वादात न पडता आता आपल्याला इकडून उत्तरेकडून दक्षिणेकडे असा क्रम लावणं अपेक्षित आहे. तर पहिला हा ऑप्शन यायला पाहिजे. त्याच्यामुळं हा ऑप्शन कटला. हा देखील ऑप्शन कटला. म्हणजे आपल्याला 2 आणि 4मध्ये आपल्याला विचार करावा लागेल. इथं पण आहे, इथं पण आहे. नंतर आपल्याला उल्हास क ज्या ठिकाणी इथं पण क आहे, इथं पण क आहे. त्याच्यामुळे आता ही वशिष्ठी नदी कोकणातील आणि ही पण कोकणातील महाड जिल्ह्यातली. त्याच्यामुळे क पहिला यायला पाहिजे. एक गोष्ट लक्षात घ्या. त्याच्यामुळं वैतरणा, सावित्री, वैतरणा, उल्हास आणि त्याच्यानंतर तुमची सावित्री नदी येईल आणि पर्याय क्रमांक 4 आणि नंतर ड पर्याय वसिष्ठी असं याचं उत्तर काढणं सोपं होऊन जातं. 8वा प्रश्न बघा. नदीचे खोरे ओळखा. PSI पूर्वपरीक्षा 2016चा प्रश्न आहे. मध्य प्रदेशातील बैतूल जिल्ह्यात या नदीचा उगम होतो असं पहिलं वाक्य आहे. आपल्याला नदीचं खोरं ओळखायचं आहे. तिच्या पूर्वेकडे वाहणाऱ्या पूर्णा नदीपासून वेगळे करणारा तकलादू जलविभाजक आहे. वेमला, निगुडा, बोर आणि नंद ह्या तिच्या काही उपनद्या आहेत. कारण विद्यार्थी मित्रांनो, नदीचा अभ्यास करत असताना त्याच्या उपनद्यांवर देखील आयोग वाक्य टाकू शकतो. याचा जर उपनद्या आपण वाचून ठेवलेल्या असतील किंवा एखादी 2 जरी उपनद्या आपल्याला माहिती असतील तर एलिमिनेशन टेक्निकचा वापर करून आपल्याला उत्तरापर्यंत जाता येतं. त्यासाठी ही वाक्य अतिशय महत्त्वाची आहेत. त्याचबरोबर 4थं वाक्य ड पर्याय आहे. वर्धा, अमरावती, यवतमाळ या जिल्ह्यांची सरहद निर्माण करते. तर अशी खालीलपैकी कोणती नदी आहे हे आपल्याला इथं ओळखायचं आहे. तर 4थं वाक्य पहा की वर्धा व अमरावती यांची ती सीमा सरहद निर्माण करते. तर पहिली प्राणहिता नदी आपल्याला कट करावी लागते कारण ही गडचिरोली जिल्ह्यातून वाहणारी नदी आहे. गडचिरोलीमधून वाहणारी नदी आहे. पैनगंगा ही यवतमाळ जिल्ह्यातून वाहत असते आणि वर्धा तर याचं उत्तर तर तुम्हाला पहिलं उत्तर सांगतो की उत्तर वर्धा आहे. वर्धा नदीच ही वर्धा व अमरावती यांच्या व यवतमाळ यांची सरहद निश्चित करत असते. आणि ह्या बोर नदी जर तुम्हाला माहिती आहे की वर्धा नदीची उपनदी आहे, याच्यावरून देखील आपल्याला सहजपणे उत्तरापर्यंत जाता येतं. पुढचा प्रश्न बघू 9वा. खालीलपैकी कोणता जिल्हा हा तळी तलावांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. तर आपल्याला STI मुख्य परीक्षा 2011ला प्रश्न विचारला आहे. तर याचं सरळ उत्तर भंडारा जिल्हा आहे. परंतु आत्ता
जर पाहायला गेलं तर सगळ्यात जास्त तलावांचा जिल्हा म्हणजे तलाव जिथे आहे तो गोंदिया जिल्हा आहे विद्यार्थी मित्रांनो, इथे लक्षात घ्या. याच्यामध्ये साधारणतः 10 सरोवरे किंवा तलावाले मोठी सरोवरे आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला चंद्रपूर जिल्हा पाहता येतो, ते 8 सरोवरे किंवा तळे पाहायला मिळतात. जर आपल्याला ऑप्शनमध्ये गोंदिया आणि चंद्रपूर आणि हे बाकीचे ऑप्शन दिले असतील तर आता इथून पुढे आपल्याला गोंदिया हेच उत्तर मारणं अपेक्षित आहे, कारण तळी तलावांचा जिल्हा म्हणून गोंदिया ओळखला जातो. कारण हा प्रश्न जुना आहे विद्यार्थी मित्रांनो, 2011चा प्रश्न आहे STIMOCCA's. त्यामुळे आपल्याला गोंदिया हे उत्तर जर प्रश्न आला तर गोंदिया हे उत्तर पर्यायमध्ये असेल तर मारायचं. आता ह्याच्यामध्ये जर पाहिलं तर त्यांनी दुसरा कुठलाच ऑप्शन दिलेला नाही. भंडारा एकमेव ऑप्शन आहे, त्याच्यामुळे आपल्याला उत्तर भंडारा देता येतं. पुढचा प्रश्न पहा. खालीलपैकी कोणती कृष्णा नदीच्या उजव्या तीरावरील नदी आहे? हे खूप जास्त महत्त्वाचे. उजव्या तीरावरील. आता ज्यावेळेस आपण कृष्णा नदीचा मॅप काढू तर आता हे समजा हा कृष्णा नदी आहे, तर इकडनं आपल्याला कोयना नदी इकडनं येताना मिळते, वेण्णा नदी इथून येताना मिळते, वारणा नदी इथून आहे, त्याच्यामध्ये पंचगंगा नदी मिळते. तर येरळा ही एकमेव नदी आहे ती उजव्या तीरावरून आपल्याला येताना दिसते. तर त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर येरळा हे 4थ्या नंबरचं आपल्याला सिलेक्ट करावं लागतं. ज्यावेळेस आपण प्रश्न सोडवत असतो त्यावेळेस महाराष्ट्राचा भूगोल हा अभ्यासत असताना पूर्ण नकाशा आपल्या डोळ्यासमोर येणं खूप जास्त गरजेचं आहे. तर हा क्वेश्चन मोजून 5 ते 6 सेकंदामध्ये आपल्याला क्लिक होतं की वरून कुठली येणार आहे, खालून कुठली नदी आहे, उजव्या तीरावर कुठली, डाव्या तीरावर कुठली. या नद्या आपल्याला लगेचच डोळ्यासमोर आले की उत्तरापर्यंत जाणं अतिशय सोपं होतं. त्यामुळे उपनद्या, नद्या, त्यांचे मार्ग, प्रवाह, ते कुठल्या त्या नद्यांवरती कोणती मोठी प्रकल्प आहेत का, जलसिंचन, धरण प्रकल्प असले तर ते आपल्याला देखील माहिती असणं अपेक्षित आहे. तर धन्यवाद मित्रांनो. आजची ही व्हिडिओ आपली इथे समाप्त झालेली आहे. काही महत्त्वाचे प्रश्न आपण यामध्ये डिस्कस केलेले आहे. इथून पुढं आपण असेच क्वेश्चन डिस्कस करणार आहोत. फक्त आयोगाचेच नसून तर आपण सरावाला देखील प्रश्न घेणार आहेत. आणि सर्व अपडेट किंवा अजून प्रश्न सोडवायचे असतील तर आपल्या टेलिग्राम चॅनेलला तुम्ही जॉईन व्हा. MPSC ऑब्जेक्टिव्ह हे टेलिग्राम चॅनेल आहे आणि याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. त्यामुळे तुम्ही तिथे जॉईन व्हा, म्हणजे तुम्हाला डेली अपडेट मिळत जातील आणि भरपूर प्रश्नांचा सराव देखील आपल्याला करता येईल. तर धन्यवाद मित्रांनो. पुन्हा एकदा आपण लवकरच भेटू. तोपर्यंत धन्यवाद.